अकोला जिल्हा परिषदेच्या हातरुण सर्कलसह 3 तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या 6 जागांसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे। दरम्यान या मतदानात हातरुण सर्कलसाठी 27,178 तर ग्रामपंचायतीसाठी 2,845 मतदानाचा त्यांनी हक्क बजावलाय। तर आज मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उद्या मतमोजणी होणार आहे। अकोला जिल्ह्यातील अनेक सरपंच आणि कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश झालाय। दरम्यान राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्या पुढाकाराने हा जाहीर पक्ष प्रवेश कार्यक्रम पार पडला। अकोला महापालिका आणि जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीचीच सत्ता स्थापन झाली पाहिजे असं आवाहन कार्यकर्त्यांना यावेळी करण्यात आलं। तर यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र शिंगणेही उपस्थित होते। नागपुरात जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून गणेश मूर्त्यांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय। तसंच यावेळी गडकरींच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा देखील संपन्न झालाय। पर्यावरण दिनाचं औचित्य साधत आपण मूर्तीच्या या ठिकाणी मातीच्या मूर्त्या वापरण्याचा संकल्प करूया असंही गडकरी म्हणाले। आमदार गायकवाड यांनी बुलडाणा शहर समस्यामुक्त करण्याचा संकल्प केलाय। त्यांची आता सुरुवात त्यांनी आंबेडकर नगरवासियांच्या समस्यांपासून केली आहे। आंबेडकर नगरातील कित्येक वर्षांपासून रखडलेल्या घरकुलाचा प्रश्न आता मार्गी लावेल, सर्वांना आपल्या हक्काचं घर बांधून देईन असं आश्वासन सुद्धा त्यांनी यावेळी दिलं। काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा आजचा आज वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सुकळी गावामध्ये गर्दी केली होती। दरम्यान शेतकरी बांधव आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या सोबत नाना पटोलेंनी केक कापून वाढदिवस साजरा केला। ठाण्याच्या मुरबाडमध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीनं नाना पटोलेंची भव्य रांगोळी काढण्यात आली। नाना पटोलेंचा 59वा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं 59 फुटांची रांगोळी काढण्यात आली आहे। तर ही रांगोळी काढण्यासाठी तब्बल 48 तासांचा कालावधी लागला। पर्यावरण दिनाचं औचित्य साधून 25 फुटाची रांगोळी काढण्यात आली आहे। यासाठी 40 किलो रांगोळीचा वापर करण्यात आला आणि ही रांगोळी काढण्यासाठी 4 तासांचा वेळ लागला। वृक्षतोडीचा परिणाम जलचक्रावर कसा होतो याचं बोलकं उदाहरण या रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आलं। आज जगात जागतिक पर्यावरण दिन साजरा होतोय। दरम्यान या निमित्तानं नागपुरात वारसा हक्क रॅलीचं आयोजन करण्यात आलंय। पर्यावरणाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही प्रत्येक नागरिकाची आहे। काही सामाजिक संस्थांनी शहरातील ऐतिहासिक झाडं जपण्याचा संकल्प करत लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी वारसा हक्क रॅलीचं आयोजन केलंय। तर अंबाझरी गार्डन इथल्या टी पॉइंट पासून या वारसा हक्क रॅलीचं आयोजन करण्यात आलं। जागतिक पर्यावरण दिनानिमित्तानं आंबेगाव तालुक्यातील ज्ञानशक्ती विकास वाहिनी यांच्या माध्यमातून वृक्षदिंडी काढून वृक्ष लागवडीचं प्रबोधन करण्यात आलंय। तर एक मूल एक झाड, झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या। पर्यावरण संवर्धनासाठी इस्लामपुरातील मुक्तांगण प्ले स्कूल मागील 6 वर्षांपासून पुढाकार घेते आणि स्कूलच्या वतीनं मागील 5 वर्षात 21,000 सीट बॉल टाकण्यात आलेत। तर यामध्ये आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं 4,000 सीट बॉल्स टाकण्यात आलेत। या कार्यक्रमात या उपक्रमात लहान मुलं आणि पालकांसह माजी विद्यार्थ्यांचे कुटुंबीय सहभागी होते। सोलापुरात आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भव्य सायकल रॅली काढण्यात आली। या सायकल रॅलीच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यात आलाय। तर या रॅलीमध्ये औद्योगिक प्रशिक्षण तंत्रनिकेतनचे अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते। गोंदियात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सायकल थॉनचं आयोजन करण्यात आलं होतं। दरम्यान शहरातील शेकडो सायकलपटूंनी या उपक्रमात सहभाग घेत सायकल चालवण्याचा आनंद लुटलाय। मानवी आरोग्य सुदृढ राहावं म्हणून लोकांनी दर दिवशी सायकल चालवावी या उद्देशानं या सायकल थॉनचं आयोजन करण्यात आलं होतं। वाशिममध्ये जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सायकल राईड स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं। सलग 2 तास सायकल चालवून प्रदूषण यापासून मुक्त होण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं। दरम्यान या स्पर्धेमध्ये अनेक शाळकरी मुलं सहभागी झाले होते। जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बुलडाणा शहरामध्ये सुद्धा भव्य सायकल रॅली काढण्यात आली होती। या रॅलीमध्ये पर्यावरण मित्रांनी वृक्ष लावा वृक्ष जगवा हा संदेश दिलाय। तसंच रॅलीमध्ये शहरामधील अनेक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते। कल्याणमधील आधारवाडी कारागृहामध्ये भजन आणि अभंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय। तर यामध्ये कैद्यांसाठी संत तुकाराम महाराज यांच्या नवान भजन यांच्या नावानं आणि अभंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं। यामध्ये कैद्यांना
संत श्रेष्ठीच्या अभंग रचनांपैकी तीन रचना किंवा सामाजिक विषयांवर रचना सादर करण्यास सांगण्यात आले होते. बारामतीत मातीतल्या खेळांची जत्रा रंगली आहे. मोबाईलच्या युगात मातीतल्या खेळांची नव्या पिढीला ओळख व्हावी या उद्देशानं बारामतीमध्ये एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया या संस्थेच्या माध्यमातून मातीतल्या खेळांची जत्रा आयोजित करण्यात आली होती. दरम्यान या जत्रेमध्ये अनेक मातीतले खेळ अनुभवण्याची संधी उपलब्ध झाली आहे. तसंच अबाल वृद्ध मातीतल्या खेळात चांगलेच रमले होते. पाथरी परभणी राष्ट्रीय महामार्गावर रिकाम्या टेम्पोला भीषण आग लागली आहे. टेम्पोच्या सेल्फ स्टार्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे ही आग लागली. तर वेळीच टेम्पो चालकानं उडी मारल्यामुळे जीवितहानी टळली आहे. तर काही मिनिटातच पाथरी अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. भंडारा साकोली राष्ट्रीय महामार्गावर ट्रकला अचानक आग लागली आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेतली आणि ही आग आटोक्यात आणली. दरम्यान यावेळी महामार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. मावळमधील नायगावच्या हद्दीमध्ये इंद्रायणी नदीपात्रामध्ये बुडून माय लेकरांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गोधडा धुण्यासाठी दोघं नदीवर गेले होते आणि याचवेळी मुलगा युवराज पाण्यात पडला आणि त्याला वाचवण्यासाठी त्याच्या आईनं पाण्यात उडी मारली. दरम्यान हे दोघंही बुडू लागल्यामुळे पूनमच्या भावानं पाण्यात उडी टाकली. मात्र त्यांना उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. कित्येक वर्षांपासून राज्यातील अनुसूचित जाती जमाती वर्गातील शेतमजुरांना शेतजमिनीचं कायम पट्टे वाटप करा ही मागणी केली जाते आहे. आणि याच मागणीसाठी पुन्हा एकदा बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भूमिमुक्त मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. तर मागणी मान्य न झाल्यास मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. नवी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं वृक्षतोडी विरोधी चिपको आंदोलन केलं आहे. कोपरी उड्डाणपुलासाठी 390 जणांची कत्तल करण्यात येणार आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी झाडांना आलिंगन देत आंदोलन केलं. अमरावती जिल्ह्यातील परतवाड्यामध्ये खड्डेमय रस्त्याचं नूतनीकरण करताना कंत्राटदारानं थेट मातीवरच डांबरीकरण केलं आहे. तर हा संतापजनक प्रकार नागरिकांनी उघडकीस आणला आहे. तर या रोडवरील डांबर हातानं उकरलं जात होतं त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असल्याचं सिद्ध झालंय. वाशिम जिल्ह्यातील गावामध्ये पाणंद रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. मातोश्री पाणंद रस्ते योजनेअंतर्गत उन्हाळ्यामध्ये प्रशासनाकडून रस्ते दुरुस्ती किंवा नूतनीकरणाची कामं होतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र जिल्हा प्रशासनानं पुढाकार घेतला नसल्यामुळे पेरणीसोबतच पावसाळ्यात शेतकऱ्यांची यामुळे मोठी गैरसोय होती आहे. बीडच्या गंगावाडी इथल्या वाळू ठेक्यावर भाजपा आमदार लक्ष्मण पवार यांच्यासह ग्रामस्थ आक्रमक झाले होते. वाळू ठेका रद्द करा या एकाच मागणीसाठी आमदार पवार यांच्यासह शेकडो आंदोलकांनी गोदापात्रात जल आंदोलन केलंय. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी टेंडर रद्द करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. कृष्णा नदीवरील ऐतिहासिक बंधारा वाचवण्यासाठी सांगलीकर एकवटले. तिथला 89 वर्ष जुना बंधारा तोडू नये यासाठी मानवी साखळी करून हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. तर या बंधाऱ्यातील पाण्यानं परिसरात अनेक नागरिकांची तहान भागते शिवाय शेतीही भरली आहे. तर बंधारा पडल्यास पाण्याचा मोठा डोह तयार होण्याची भीती नागरिक व्यक्त करत आहेत. गोंदियामध्ये उष्णतेचा उद्रेक पाहायला मिळत असून गोंदियाचं तापमान हे 45.6 अंशांवर पोहोचलंय. मागील 4 दिवसांपासून पावसानं हजेरी लावल्यामुळे हवेत गारवा निर्माण झाला होता. मात्र पावसानं दांडी मारल्यामुळे तापमानात प्रचंड घट झाली आहे आणि त्यामुळे दुपारच्या सुमारास रस्त्यांवर अघोषित संचारबंदी पाहायला मिळते. वाशिम जिल्ह्याच्या रिसोड शहरासह ग्रामीण भागामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. तर या मान्सूनपूर्व पावसामुळे उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. या पावसामुळे खरीप हंगामाच्या पूर्व मशागतीला वेग येणार आहे. दरम्यान जिल्ह्यात सर्वदूर ढगाळ वातावरण दिसतंय. जालना शहरात ढगांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. तर या पावसामुळे नागरिकांची उकाड्यापासून तात्पुरती सुटका झाली आहे. दरम्यान आज दुपारपासून शहरामध्ये ढगाळ वातावरण तयार झालं होतं. सायंकाळच्या सुमारास शहरामध्ये अचानक वादळी वारा सुटून पावसाला सुरुवात झाली आणि शहरात अर्धा तास मुसळधार पाऊस कोसळला. अमरावती शहराचा पाणी पुरवठा आजही बंद आहे. 3 दिवसांपूर्वी फुटलेली जलवाहिनी अजूनही दुरुस्त झाली नाही आहे. त्यामुळे 3 दिवसांपासून 10 लाख लोकसंख्या असलेल्या अमरावती शहराचा पाणी पुरवठा बंद आहे. सध्या या दुरुस्तीचं काम सुरू असून उद्यापासून अमरावती शहराचा पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे.
उद्या रायगडावर होणारा राज्याभिषेक सोहळ्यासाठी 1500 तरुण रायगडच्या दिशेने रवाना झालेत। तर राज्य परिवहन महामंडळाच्या विठाई या 29 बसेसमधून शिवरायांच्या नावाचा जयघोष करत रायगडाच्या दिशेने हे सगळे भक्त निघालेत। दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी नीतिमूल्य घडवली ती तरुणांना माहीत व्हावी यासाठी रायगड वारीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आमदार मंगेश चव्हाण यांनी दिली। शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी उस्मानाबादमधून सुद्धा जवळपास 800 शिवभक्त रायगडकडे रवाना झालेत। रायगडवरील स्वच्छतेचा भार हा 800 शिवभक्त उचलणार आहेत। दरम्यान शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांना अभिवादन करून हे शिवभक्त रायगडकडे रवाना झालेत। चंद्रपूरच्या राजुरा शहरामधील सोमेश्वर मंदिराजवळ एका माकडाच्या पिल्लाचं तोंड लोटामध्ये अडकलं होतं आणि या पिल्लाच्या सुटकेसाठी माकडांच्या टोळीनं जीवाचा आकांत चालवला होता। तब्बल 6.5 तासांच्या अथक परिश्रमानंतर या पिल्लाला वनविभागानं ताब्यात घेतलं आणि पिल्लाच्या चेहऱ्यावर अडकलेला लोटा कापून काढण्यात आला। त्यामुळे वनविभागाच्या कर्मचाऱ्यांचं यावेळी जिल्हाभरातून कौतुक होत आहे। कोल्हापुरात विजेचा शॉक लागून मृत्यू झालेल्या माकडावर विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत। करवीर तालुक्यातील काणगाव इथे ही घटना घडली आहे। दरम्यान मृत माकडावर संभाजी पाटील यांच्या कुटुंबियांनी अंत्यसंस्कार केले। नवी मुंबईत प्रथमच नागरिकांच्या आनंदासाठी हॅपी स्ट्रीटचं आयोजन करण्यात आलं होतं। या ठिकाणी नागरिकांसाठी सकाळच्या वातावरणात निरोगी आयुष्यासाठी योगा झुंबा याचं आयोजन करण्यात आलं। सोबतच नागरिकांच्या मनोरंजनासाठी स्ट्रीट चित्रकला कथकली नृत्य तसंच दिंडी आणि बँड सुद्धा या ठिकाणी लावण्यात आला होता आणि याला पालिका शाळेचे विद्यार्थी तसंच नवी मुंबईतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। मुंबई गोवा महामार्गावर सुरक्षित प्रवासासाठी धोकादायक डोंगरांना शॉर्ट ग्रीन पद्धतीनं आता प्लास्टर केलं जात आहे आणि या महामार्गालगत असलेल्या डोंगरांमुळे छोट्या मोठ्या दगडी कोसळत आहेत आणि त्यामुळे इथे शॉर्ट ग्रीड पद्धतीचा वापर करून डोंगराला प्लास्टर केलं जात आहे। त्यामुळे डोंगरातून कोसळणाऱ्या दगडींवर नियंत्रण घेऊन मुंबई गोवा महामार्गाचा हा प्रवास सुरक्षित होणार आहे। नांदेडमध्ये आता टरबूजाला अवघा 2 ते 3 रुपयांचा प्रति किलो भाव मिळतोय। टरबूजाची शेती परवडत नसल्यामुळे बिलोली तालुक्यातील थडी सावळी गावातील शेतकऱ्यांना टरबूजाचे वेल काढून फेकून दिलेत। उन्हाळा संपत येताच बाजारात मोठ्या प्रमाणात टरबूजाची आवक झाली आहे आणि आवक वाढल्यामुळे टरबूजाचे भाव अक्षरशः गडगडले आहेत। कोरोना काळात जे ऑनलाईन पास झाले आहेत त्यांना पुढे आता नोकरी मिळणार नाही असं वक्तव्य कीर्तनकार इंदुरीकर महाराजांनी केलंय। जळगावात गुलाबराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कीर्तनात ते बोलत होते। हुशार लोकांना कमी पगार मिळतो त्यामुळे बुद्धी तपासून पगार दिला पाहिजे, त्याचबरोबर सर्व वारकरी एकत्र आले तर देश बदलू शकतात असंही इंदुरीकर महाराज यावेळी म्हणाले। आदिमानवाच्या पाऊलखुणा आता कोकणच्या माळरानावर सुद्धा सापडू लागल्यात। मालवण तालुक्यातील खोटले गावच्या माळरानावर कोरीव कातळ शिल्प आढळून आले तर पुरातन काळातील संस्कृती या कातळ शिल्पाच्या माध्यमातून अधोरेखित झाली आहे। पंढरपुरात बळीराजा शेतकरी संघटनेमध्ये फूट पडली आहे। नितीन बागल यांनी संघटनेतील काही पदाधिकाऱ्यांना सोबत घेत बळीराजा शेतकरी संघटनेची नवी स्थापना केली आहे तर पंजाब पाटील आणि बीजी पाटील यांनी फुटीरवादी पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करत बळीराजा शेतकरी संघटना त्यांचीच असल्याचा दावा केलाय। दरम्यान त्यांच्या दावे प्रतिदाव्यानंतर संघटनेतील वाद चव्हाट्यावर आलेत। विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व द्यावं अशी इच्छा राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली आहे आणि त्या अमरावतीमधील भव्य धनगर परिषदेमध्ये बोलत होत्या। याचवेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही उपस्थित होते, त्यामुळे आता अमरावतीमधून धनगर समाजाला विधान परिषदेवर प्रतिनिधित्व मिळण्याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगू लागली आहे। लातूर जिल्ह्यात मार्च 2022 यामध्ये 140 जणांचा कोरोना चाचणी अहवाल हा पॉझिटिव्ह आला होता आणि त्यानंतर तब्बल 2 महिन्यांनंतर एकाचा चाचणी अहवाल पॉझिटिव्ह आल्यानं एकच खळबळ माजली आहे। कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा लातूर जिल्ह्यामध्ये अद्याप शिरकाव झाला नाहीये, असं असलं तरी दुर्लक्ष न करता सतर्क राहणं, चाचण्या वाढवणं, लसीकरण करणं महत्वाचं असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सकांनी म्हटलंय। भंडारा जिल्ह्यात रुग्णांच्या संख्येत हळूहळू वाढ होतीये। मागील 15 दिवसात 6 जण कोरोना पॉझिटिव्ह आढळून आलेत। 6 पैकी 3 जण कोरोनामुक्त झाले असून 3 जणांनी कोरोनाची लागण झाली आहे। दरम्यान जिल्ह्यात कोरोना नियमांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात येत आहे।
ठाण्यामध्येही कोरोना केसेसमध्ये वाढ झाली आहे. ठाण्यातील कोरोना रुग्णांची संख्या ही 100च्या वर पोहोचली आहे, त्यामुळे प्रशासन सज्ज झालंय. त्याचबरोबर लोकांना काळजी घेण्याचं आवाहनही करण्यात येत आहे. इथे एक छोटासा ब्रेक, पाहत रहा साम टीव्ही. हा ना यार, छपरी बड़ा है काय लिहिलंय. गे गे डीपीच्या सगळ्या वरती डीपी. बीडमध्ये जागर वृक्ष संवर्धनाचा जीवसृष्टीच्या कल्याणाचा ही विशेष मोहीम राबवण्यात आली होती आणि ही मोहीम 35 दिवस सुरू होती. याचा समारोप आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जिल्हाधिकारी मंजुषा मेस्कर यांच्या हस्ते करण्यात आला. शिवसेनेच्या वतीनं पुण्यातील होळकरवाडीमध्ये मुख्यमंत्री केसरी बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे, त्यामुळे बैलगाडा मालकांमध्ये आणि शौकीनांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय. तर या स्पर्धेत प्रेक्षकांचा उत्साह वाढवण्यासाठी मराठमोळी लावणी नृत्य सादर करण्यात आलं. पुण्यात पोलीस असल्याचं सांगून पैसे लुबाडणाऱ्या 2 अट्टल गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली आहे. आम्ही पोलीस आहोत, एवढं सोनं अंगावर घालून का फिरता, हे काढून घ्या, पुढीत बांधून ठेवा असं सांगून ते वृद्ध नागरिकांची फसवणूक करायचे. अखेर या टोळीला अटक करण्यात आली आहे. नांदेडमधील कुंटूरकर शुगर्स कंपनीच्या गैरकारभाराची सीबीआय चौकशी करण्यात यावी अशी मागणी शेतकरी संजीव पाटील यांनी केली आहे. तर या कंपनीनं 2020 अवैधरित्या मळीचं उत्पादन केलं, तसंच 41 शेतकऱ्यांची 112 हेक्टर जमीन परस्पर ट्रस्टच्या आणि स्वतःच्या नावावर केली. त्यामुळे फसवणूक करणाऱ्यांची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.